भारी भारी खुशेरस मो सकाळ दुखून पडायतस भारी भारी खुशेरस आणि चरकदम प्र काम करतस बा केतना वरी ना आजी ती केतना अशी खुशेरस रे कितले लायक असेल नवे हळे मा काम पुरतल्ले आणि हांव घरा वतायते दायत गो घरा वस दलारी आज सकाळ दुखून पडायतस तू भारी खुशेरस बा तुगेले चमकणी आणि तू करचे काम पूरा सांगतस तू भारीची खुशेरस म्हणून ते कसं कारण मग निमगू येतवे सुंदरी येते बिनसा आंबटस गो हुन कोंदवरला ಹೊರತು गो हा आजी ರಂದೆ ನೀ ಕಸನ ನಕ್ಕ ಸುರೇಖನೆ आज आम्ही देवस्थान वतसती थई जेवणनी असतके थईची जेवण येतात आम्ही हो तुगल खुशी हे कारण वे बामुणनी चढवा लोटो देवस्थान होतस म्हणू इतके खुशी रसवे तू दाव मारेती तुगल जीवन एक चांग दव तुमगेल तसल मलगडले आशीर्वाद आमक दाव का हळे मा हाव हन्नी एक पिवची सोडका चांग बुद्धी सिक्का दुडवा मालकोळका कष्ट कोण घोळनो घर चलोका चढुवांक एक चांग भविष्य दिवका तन्नी अशी पुरा मस्त पुरा आश असते ना आमक बालमेशांक हे पूर्ती संकल्प करून एक व्रत करू सुर केले ताजे प्रभाव की कसन की हंगेल बुद्धीन तू भारी चेंज असायला होळे मा आता पुढे म्हणके करनी कर ना ती मस्त गलाट उण्याम घेते आणि खई काम होतात म्हणू गोत ना घराक मस्त पर सामान्याने हाण गल्ला पैर हांव तुमगे त्या इल्मो त्यांची सुरेखोनेन कसे की प्रखाण करणो सिंकांतू तो गुपरा पडेल मो हा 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 तेच दिसो ते दिस हांव घरा वत्ता हन्नी जळकी हाणू धुवून तेजे फ्राई ರಂದೆ पुरा केली आवत्तना ರಂದ ಪುರ ರೆಡಿ ಇದಲ್ಲ ತುಕ್ಕಾರ ಆಗ್ತಸಿಲ್ಗೋ ಯಾಗೋ ಮಳ್ಳಿಂತಿ ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಖುಷಿ ಇದಲ್ಲೆ हो हो तुगल बम्मुणू इतले प्रेम प्रदल्लागो भारी खुशी दल्गो आणि तुगल बम्मुणू तितले प्रहाण घालत म्हणतमो खई काम आवतस्तो खई काम आवतात म्हणू गोत ना सुरेखोने आणि जोडचे धरलेंक आम्ही कसने निमगिला री तांका कोप येवचे ना बेजार जावचे हे प्रकसलेक म्हणून हांव नुतस घराक सामान्यानी हाण घालता ती खुशेर असत नवे तितले पुरो आणि कसं जाऊ का मक्का सम नाही को सुंदरी बामणू खई काम करता कशी जोड हाडता न्याय मार्गात जोडतास की कसा म्हण पळो का गो इत्याक म्हणे रे इतले दिसू तो पिऊन करनो तुमकनी मारून कोर नसील नवे तसं लो ते एकदम इतले प्रकारा सामान हाण घालत म्हणे रे तुझी की आलोचन कर का गो तुम्ही सांगचे समाज होळे मा दलरी तंगला निमगुच्या मक्केक नमने कसंकी एक कुशेर असत नवे एक इतले सामान्यानी हाण घालतात नवे आणि कसं लेक तांक निमगुनू मना कर करचे म्हणून हॅलो सांग रे मेहनता कसन खबर हा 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 हो हुई वे मुंडस बनवून घेतलो हो हुई वे कोण तो पुंडलिकू हा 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 दायत रे कसन म्हणले मा कोण ते पुंडलिकू मळवरी दल्ले कसन होळे मा माई कोणाला फोन ते कसन खबर कसला तुम्ही अशी घाबरेलेली तेंची गो पैरम गेले महिन्यात सांगतसील पडे कोण केकलो चरडापय्यल म्हणके मुंडास बांधून घेतलो चरडापय्यले भाव हाव म्हण सांगून सकाळला गी दुड्ड घेऊन धावून गेला दितेलेंक पुरा दिताना म्हणून सांगतसील पडाम गेल महिन्यात हा हा होई त्यांनी पुरा चरडापय्य मम्माला अंगडी येऊन गलाट करतासती दुडवा कतीरी बारी पुरा कसे की धमकी गल्ला म्हणून पुरा सांगतसील मगिरी तुलसीदास वरे भारी एचन करतस म्हणून सांगतसील हा ते खबर वे होई गो तो चोरू मेळ्ळकई आजी चरडुवल आता मेळ्ळकई आमगेल चरडू असत पडाय भारी बुतंत पडाय आणि ते चोराक धरली काही गो पोलीस स्टेशन होऊन गल्ला काही तगल नाव कसन की पुंडलिक काही हे नाव खंकी ऐकल्यावर येस गो कसन माय तुम्ही पुंडलिक म्हणून नावांची मस्त जाण असतात नवे कसन पुंडलिक हा मिगेल बामणाक हा कसं झालं ये सुंदरी कसं झालं गो कसं
कसं झालं गो सुंदरी? आ तू कसले कितले घाबरीतल्या? नाही हळे म्हणत तर सांगले नव्हे, मुंडास बांधून घेतले पुंडलिक म्हणू. मिगेल बम्मुने मुंडास बांधून घेत होती. तंगल नावे पुंडलिक थंका दवजाईला घालला की कसं ने? तू नुत घाबरी जाऊ नका सुंदरी. तवळी सुरेखन संगील म्हणके का नावाचे मस्त जण असतात नव्हे. तुगल बमनाला पुंडलिक म्हणू आम काजी कळलेल पडे. तशी नाही होळे मा, मुंडास बांधून घेतील पुंडलिक म्हणरे मिगेले बम्मुणू. हा तन्नी हेंची कसे की काम कोर का तुम्ही तवळ सांगलेल वरी. एकदम तनी इथले प्रकारा सामान आणगलत ती प्रमळरी असले कसे की काम केला तनी. तू सांगचे पडले री मकई तशी दिसतेस को सुंदरी. तू कसने घाबरी जाऊ नका, एचन काणका देवस गो. आम तसलंक देव ना सुरेख होने देव खंडित ना. हाव इतले पुरा देवाल पूज केले व्रत केले. मिगेल बमणक चांग बुद्धी येईला म्हणून बारीक खुशी पावली. आता पडला रे अशी काम केला देव ना. आम तसलंक देवंतक्का लायक बुद्धी दिलेला ना पडे. तशनी तू देवाल वेरी खूप पुण्याची सुंदरी. देव कसं करते सांग? देवांतक्का स्वल्परा वाईट काम करी म्हणलावे हाणे केलेल नव्हे. आणि पुणी जैला वचून आईल मगीर पुणी त्याक चांग बुद्धी येतल गो. तू येचन काणका पळे कंचे कारणक देवाल वेरी नंबीक सोणक तू कळलवे. देव तुक चांग करतलो पळया. जैला वचून आईल मगीर पुणी तू समजत की पळया. तू आता भिवून बसल्या रस पळे तुगल चढूवांक कोण गती सांग? एचन काणक तू आम्ही पुरे तुगल टसत गो. तुगल बम्मुन समजता 4 दिवस तो जैलान तो असो त्यातनं तक्का बुद्धी येतले. होई गो माईन संगीलवरी जैलान 4 दिवस असल्यारी तक चांग बुद्धी येता. त्यांनी कसने काम कोर नसती. मिगेल बम्मुन नव्हे त्यांनी जैलान तसत पडरी. आव एचन काणशी कशी असे आवता पोलीस स्टेशन आवता कसने पुणी कोरनो आव पोलिसांच्या पाय दोन पुणी तंक सोडून हाडता आव. तशी तुगल उतराक पुरा पोलिसांचे तुगल बमणाक सोडून दिनात को. ते कंप्लेंट कोण दिला पळे त्यांनीची कंप्लेंट वापस घेऊ का त्यातनं काही पुणी दायत. हांव सांगचिदले रे तुगल बम्मण 1-2 दिसू पोलीस स्टेशनान तो आसू गो. तगल बुद्धी चांग दाव का म्हणरे असल पेट्ट ताणे अनुभव सुख गो. तू 1-2 दिसू कष्ट सहिसून घे पळे. 2 दिवस कष्ट सहिसून घेतले रे मुखार तुगले जीवन लायक असतो गो. संगी लायक मिगेल प्रकार हे कंप्लेंट दिलेले चरडापै मम्मन की म्हणून टक्क नव्हे सकडान येऊन बाद दिलेले. तू एक काम करे चरडापै मम्मा लगी वचून उरले पळया देव असू गो. दलरी माईन संगीलवरी तुगल बम्मणू 1-2 दिसू पोलीस स्टेशन तसे लायक गो. मी कसने उल्लोच दायना पळे कितले मळरी बैल मेलशंक बम्मणू होट नव्हे पळे. तुगल मना कसं दिसकी तशी करी. हावत सीधा चरडापै मम्मले अंगडी कवत्ता आणि कसंदत की पळवया.